जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं धीरज सालोखे ग्राफिक्समध्ये। फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण घेऊन आलो। तर आजचा व्हिडिओ आपला खूपच इंटरेस्टिंग होणार आहे। आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बॅनर डिझाइन बनवणार आहोत। अशा प्रकारचे सेम टू सेम बॅनर डिझाइन जर तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्हाला एकच काम करायचे, ते म्हणजे आपला व्हिडिओ पूर्ण बघायचे। व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्हाला समजणार। आणि आजच्या जिफायला मी 8 अंकी पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला 2 भागामध्ये कोठेही मिळून जाईल। तरी आपला व्हिडिओ जरा स्किप करू नका। व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला पासवर्ड सापडणार नाही। आणि मित्रांनो, आता जे आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका। चॅनलवरती जर नवीन असेल आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून टाका आणि ती बाजूची बेल आयकॉनची घंटी असेल ती सुद्धा ऑलवर सिलेक्ट करा। एवढं केल्यानंतर आपल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील। चला तर मग जरा वेळ न घालता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। डायरेक्ट मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवरती आलोय। तर आज आपल्याला पिक्सेल ॲप ॲप्लिकेशन लागणार आहे। पिक्सेल ॲप ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। आधीपासून असेल तर काहीच विषय येत नाही। आणि मित्रांनो, काही कारणांमुळे पुढे व्हिडिओमध्ये आवाज मी टाकू शकलेला नाही आणि पुढचे व्हिडिओ आपल्या आवाजात येत राहणार आहेत। तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व स्टेप बाय स्टेप करायचे। चला तर मग बॅनर डिझाइन बनवायला सुरुवात करूया।